गधडी गधडी म्हणाला मला. थांब, तुला शिकवीन चांगला असतं. पापाचा भरलाय तुला, तुला शिकवीन चांगला असतं. मोठा समजतो स्वतःला, वाचतो हे गटारात घालतं तुझं शास्त्र. तुझं वचनात गेलंय ज्ञान आणि तू तोंडात टाकेन शान. तुझं को तुझं खो तुझं गो तुझं गो मोरा पैजाचा घेतोयस किडा. तुला शिकवीन चांगलं असतं. तुझं उतरीन समजा माग, मग येशील मंडाळून लाज. माझी चालत येशील कुठं आलो मी म्हणल काय आज इकडं कुठं. हात पसरून मागशील भीक आलो मी म्हणल जरा शुद्ध बोलायशी. मग उडवून हात सांगेन धराया वाट जर बाहेर मुकाट उग वळवळ करतोय किडा. तुला शिकवून चांगलं असतं. तुला दाखवते की चोरा तू बघशील माझा तोरा. ओहो आहा ओहो आहा हाऊ स्वीट लवली चार्मिंग ब्युटी हाय. समजे धरत्याल मंजूचे पाय. कुत्रमानी धोवत गोंडा करण्या पोरांचा दारात लोंडा. हाय मंजू हाय दिलीप हाय मंजू हाय फिलिप. मंजूबेन केम चो हाऊ डू यू डू कम गो हँगिंग गार्डन. I beg your pardon. कोणी आणते शिलेची साडी, कोणी देते मोत्याची पुडी, कोणी घालते फुलांचा सडा. तुला शिकवीन चांगला असतं. मग कुठूनचा येईल राजकुमार. सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला जेव्हा नजर भिडली झटक्यात माझ्या पायाच पडेल. म्हणत राणी तुझ्यावर झालं फिदा. क्या खूबसूरती क्या अदा. माग माग तुला हवं ते माग प्यारी माझ्यावर धरू नकोस का. मी मात्र धावतेच बोले. मनाची गाठ हळूच खोले. गालावर चढल नासाची गाली आणि नजर जाईल अलगद खाली. म्हणाल त्याला काय हे असं लोकात उगच होईल असं. कुंपणानंतर सरड्याची धाव. टिकलीनं धरणी का दर्याची हाव. हिराच्या कंठाला सुत्रीचा तोडा आणि गटाराच्या मानेला सोन्याचा घोडा. मग राजाच येईन रथात बसून म्हणत कसं मी करतो हो माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत नाक आणि म्हणतात राजाचा मान तरी राज. अरे तोरण बांधा आणि रांगोळ्या काढ्या आता अशोकाला शिकवीन चांगलाच धडा. मग मंजू म्हणत महाराज ऐका त्या अशोक मास्तरला तेड्यास ठेवला. शिष्याचा रस्त्याचा कानात होता आणि लखलख सुरीने गर्दन छाटा. मास्तरला घोड्याचा शेपट्याला जोडा आणि पाटलून काढून चक्कानं फोडा. महाराज म्हणतात भले हुशार झाडून द्या रे घोडेस्वार. जेव्हा राजाचा शिपाई धरत्याल तुला अरे म्हणशील म्हणजे सोडून मला. धरशील पाय दोडशील कसा रडत राशील ढस्सा ढस्सा. तुझा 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 न तुझा शा तुझा बस कर अंगावर येणं. भोग आता बघ तुझ्या कर्माची फळं. तुझ्या चुरूचुरूची भेला कायमचं टाळ. महाराज म्हणतात ह्याची गर्दन